झाले का मटर सोडून? झाले थोडे. आज मटरचा भाव किती होता माहिती का? किती असेल सांग? 20 रुपये पाव असतील. 25 रुपये. बरोबर. किती? 20 रुपये. 20 रुपये पाव ना. काल काजलने का हे बनवलं होतं ना, खिचडी बनवली होती ना. आज मटर पुलाव बनवते. म्हटलं आज मटर आण, तुला सोलून देते आणि पुलाव बनव मस्तपैकी. नमस्ते सगळ्यांना. आता मी तुम्हाला इथे वटाणे भात कसं मी बनवते ते मी तुम्हाला दाखवते. त्याआधी आपण साहित्य बघून घेऊया आपण काय काय घेतले वटाणे भातसाठी. इथे मी 1.5 कप तांदूळ घेतले आणि आधी आपण वाटण करणार आहोत. म्हणजे ह्याच्यात मी कोथिंबीर घेतलंय, थोडीशी पुदिना घेतलंय आणि इथे बघा लसूण घेतलंय 2 पाकळ्या. मी आलं लसूण पेस्टसुद्धा वापरणार आहे, पण थोडं मी लसूण घेतलंय 2 आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. हे आपण पूर्ण मिक्सरमध्ये फाईन पेस्टमध्ये ग्राइंड करणार आहोत. आणि त्यानंतर इथे बघा आलं लसूणची पेस्टसुद्धा आहे आपल्याकडे. आणि ते भाज्यांमध्ये मी थोडेसे फरसबीज घेतलेत कापून. आता मी कसं थोडं क्वांटिटीमध्ये करणार आहे ना, म्हणून मी मोजकेच थोड्या भाज्या घेतलेत. इथे फरसबीज घेतली आहे थोडी, वटाणे घेतलेत, आणखी आपला वटाणे भात आहे. बटाटे घेतला आहे, 1 बटाटा घेतला आहे तासून आणि क्यूब्स केले त्याचे. आणि ते कांदा घेतला आहे फोडणीसाठी, 2 छोटे स्लाइसचे कांदे आहेत. आणि नाही आहे मीचे हे राहू दे. आणि हां हे बघा, अरे हे मला एकदम हे बघा यातले वटाणे मी घेतलेले थोडे काढून मला. आणि आपण थोडेसे कढीपत्ता घेते, हे बघा थोडेसे कढीपत्ता घेणार आहे आता. आणि मसाल्यामध्ये मी तुम्हाला नंतर दाखवते मसाले मी काय काय घालते. त्याआधी मी इथे पेस्ट करून घेते ह्याची. तर हे बघा, हे मी जरा साईडला ठेवते, नंतर ना चुकून ते घालेन मी. हे बघा इथे मी छोटं भांडं घेतले मिक्सरचं. आता ह्याच्यात मी आधी पुदिना, हे लसूण, हे आपल्याला फोडणीसाठी द्यायचं आहे. आणि आपले 3 मिरच्या आणि कोथिंबीर, ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी पेस्ट करून घेते आधी. बघा थोडंसंच पाणी टाकायचं आहे आधी. इथे आहे आपला मिक्सर पण इथे बाजूलाच ठेवला आहे, म्हणजे इकडे तिकडे काढायला नको इकडून तिकडून. इथे बघा मी गॅस पेटवला आहे आणि मी आज पण हा भात जो आहे ना आपला काळ्या कुकरमध्ये करते. जसा गेल्या वेळी तो भात कसा केला होता मी, तसा मी हा पण कुकरमध्येच करते. आता आपलं कुकर तापलं आहे, थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये. तेल जरा गरम झाल्यानंतर आपण आधी खडे मसाले टाकणार आहोत. तेल जरा तापू द्या, मग मी खडे मसाले टाकते. आपलं तेल तापलं आहे, आता मी ते खडे मसाले टाकते. हे बघा म्हणजे 4 काळी मिरी घेतले. खडे मसाले टाकताना मला कशाला कसं तरी होतं. 2 लवंग घेतले, 2 लवंग घेतले, तेजपत्ता घेतलाय. गॅस कमी करा जरा. आणि एक चक्री फूल टाकूया आपण, छोटाच आहे, चक्री फूल टाकूया. आणि आता त्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता. तडका आहे ना आपला तो कढीपत्ता. त्यानंतर कांदा आणि याला चांगलं परतायचं. कांदाचा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, त्यानंतर आपण पुढे प्रोसेस करूया. मी ना टमॅटो विसरलेली, आता मी पटकन चिरते, तोपर्यंत ओंकार इथे फ्राय करतोय. मी पटकन चिरून घेते. अरे बापरे, आता कांदा चांगला लालसर होतोय ना. हां होऊ दे, मी टमॅटो पटकन चिरते तोपर्यंत. इथे मी अर्धा टमॅटोच घेते, कारण की माझा टमॅटो ना मोठा आहे, मी अर्धाच घेते. झालं, आता टमॅटो टाकते मी त्याच्यात. आता टमॅटो पण चांगला आपल्याला परतायचा आहे त्याच्यात. आणि जरा स्मॅश होईपर्यंत जरा टमॅटो चांगला आपल्याला परतायचा आहे. तर काय होऊन जाईल ते बघा. आपला कांदा आणि टमॅटो पण चांगला सगळा परतून झालेला आहे. आता त्याच्यात मी ना हे आपण वाटण केलेलं ना
कोथिंबीर, पुदिना, लसूण, मिरची हे सगळं त्याच्यात टाकते. जरा ना माझ्या हातानं पाणी जरा जास्त पडलं आहे म्हणून ते फाईन पेस्ट नाही झालं आहे, पण काही प्रॉब्लेम नाही, आपला भातच बनणार आहे त्याचा पण. हे बघा, त्याच्यात मी मसाला टाकतो आहे आणि जरा पाणी टाकून नंतर टाकून देईल मी त्याच्यात. आता मी याच्यात सगळे भाज्या टाकते. हे बघा, इथे गेले आपले बीन्स, इथे हे वाटाणे भात आहे म्हणून मेन वाटाणे, आणि इथे आपले बटाटे. आता जरा भाजी ना चांगली परतून घेते, जरा 1 मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण आपले सगळे मसाले टाकूया. मला ते गाणं खूप आवडतं. मी ट्राय करेन, त्याच्यावर रील बनवेन मी, म्हणजे व्हिडिओ यूट्यूब शॉर्ट्स असतात ना त्याच्यामध्ये मी टाकेन, ट्राय करेन ना. तर इथे बघा, आता मी भाजी पण ना चांगली परतून घेतली आहे. तुमकर आला दाखव, बघ भाजी परतून झाली आहे चांगली. येस, एकदम छान. आणि आता आपण त्यात सगळे मसाले टाकणार आहोत. सर्वात आधी मी ते बिर्याणी मसाला घेतला आहे, व्हेज पुलावचा बिर्याणी मसाला असतो ना तो घेतला आहे. एक छोटा पॅकेट घेतलेला मी, तो पूर्ण टाकते. त्यानंतर इथे आपले सगळे घरगुती मसाले. आपण यामध्ये मसाले पण आणि जास्त नाही टाकणार आहोत, कारण की आपण मिरची ऑलरेडी टाकली आहे. तर इथे थोडंसं हळद, सॉरी गाईज, इथे लाल तिखट पण थोडंच टाकलं मी एकदम. मिरची आहे ना आपली, त्यामध्ये धना जिराचं पावडर, इथे आपला थोडा गरम मसाला, आणि इथे हलकंसं लाल किशमिरी पावडर. हे ऑप्शनल आहे, आज नाही टाकलं तरी चालेल, कारण की आपला हा भात आहे ना ग्रीन होणार आहे, रेड नाही, असं आहे. आणि आता मी ना एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, आम्ही नॉर्मल जे मीठ आहे ना आपलं पांढरं, म्हणजे कोणत्याही ब्रँडचं पण वापरतो, ते न वापरता आता आम्ही ते सेंधव मीठ वापरतो. ते का माहिती आहे का, आईच्या BP कंट्रोल राहील ना, म्हणून आम्ही सेंधव मीठ वापरतो आता. म्हणजे हा 1च दिवस झाला आहे आता मी वापरतोय. तो मला ना अंदाज एवढा नीट समजत नाही ह्यातला, तसा मिठासारखाच टाकायचा असतो. तर हे बघा, मी माझ्या अंदाजानुसार मीठ टाकलं आहे. बस, कमी पडलं तर लोणच्यासोबत खावा भात. झालं. हे बघा, इथे आपण मीठ पण टाकलंय मस्तपैकी. आता आपण ह्याच्यात आपलं तांदूळ टाकूया. पण मेन बात, मी तांदूळ धुवूनच सांगितले. मी आज तुझ्या सगळ्या गोष्टी विसरते, सगळ्या नाही, कोणत्या. जसं टमॅटो विसरली, आता तांदूळ धुवायला विसरली. काय नाही, चलतं आहे ना. लाइफ में प्रेशर है, लाइफ में टेंशन है, लाइफ में बहुत काम है, इसलिए थोड़ा कुछ भूलना जायज़ है. मस्त पाण्याने धुवून घेते तांदूळ. आणि आता फक्त आपल्या 4 शिट्टी ॲज युजल, 4 शिट्टीमध्ये आपला भात रेडी. की आम्ही बसलो पंक्तीमध्ये, या रेडी आहे. इथे बघा, मी तांदूळ सुद्धा टाकले त्याच्यात. हे बघा, तांदूळ, भाजी सगळे आता आपलं एकजीव झालंय. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि 4 शिट्टीमध्ये आपलं भात डन. तुम्ही पण या जेवायला आज आमच्याकडे. येस, आता मी बंद केलं. आता इथे जेवढा हा पसारा झालेला आहे तो मी आवरते फटाफट. तुम्हाला माझा मसाल्याचा डब्बा कसा वाटला? हा बघा, मस्त आहे ना, 6 वाट्यांचा आहे. आणि या खडा मसाल्याचं तर काल बघितलंच मी. आणि आज इथे आमची रात्रीचा व्ह्यू. आता माझा ह्या भाताचा सुगंध त्या किचनमध्ये जाणार, मग नंतर त्या काकू उद्या रात्री त्यांच्या घरी हा भात बनवणार. जोक. चला, मी पटकन पसारा आवरते आता. हा इथे बघा, हा डबा मस्त आहे ना, हा मला डबा खूप आवडतो. मला याचा शेप खूप आवडतो. ह्याच्यामध्ये मूग डाळची भरड आहे ना, आईला रोज पेज लागते ना, तर त्याची ती भरड ठेवली. मला डब्याचा आकार खूप आवडतो. तर असं इथे आम्ही छोटं सगळं ठेवले. आमचा संसार. ठीक आहे, चला बाय बाय. खूप गप्पा झाले. हां, आता ओमकार तुम्हाला टेस्ट करून दाखवेल भात झाल्यावर, मग तुम्ही तुमच्या घरी अशी रेसिपी बनवा. आणि हा, याच्यासोबत तुम्ही लोणचं, पापड,
कुरड्या जे काय तुमच्या घरी असेल ना अशा भातासोबत छान लागतं खायला, तर तुम्ही तळा. आम्ही नाही तळत ते पापड बिपड, जास्त ऑइली नको म्हणून. आधीच बाहेरचं आम्ही खूप खातो ना, तुम्ही पण ॲग्री करता, आम्ही पण त्या गोष्टी ॲग्री करतो, काय करणार. तर म्हणून आम्ही पापड बिपड ना, आमचा भात भला आणि आम्ही भला. टाटा. काय करताय? रक्षाबंधन आहे ना, हां. तयारी करायची चालली आहे का? अरे वा. होय. आणि आपले दिलू मॅडम. दिलू तुला कोण राखी बांधणार आहे? तुझा भात झाला का? हो झाला. झाला. हो थंड होतोय तयारी कुकर मध्ये. करूया, तयारी करूया, दिदू नंतर घेऊया. दिदू पप्पी दे, पप्पी दे. पप्पी. आता काय चालू आहे इथे? तू काय करतोय? लाईट लाईट? आमच्याकडे लाईट आहे. लाईट कमी आहे ना, इकडे वहिली लाईट आता तिकडे मारल्यावरती. अय्यो मस्त मस्त ना. मस्त ना. त्या साईडला ब्राईटनेस वाढली का बघ? वाढली वाढली. या हो साईडला हो पूर्ण रूम मध्ये वाढली बघ आता. वाढली. हा वाढली. हो मस्त. आता तिकडेच बघ जरा, तिकडे आता लाईट बंद करतो बघा मी. काळोख. टीव्ही सारखा. हा हे बरोबर आहे. बरोबर आहे ना. हो. आता इथे बघा रक्षाबंधनच्या निमित्ताने ना आम्ही जरा घरी डेकोरेशन करणार आहोत. तर हे मी कार्ड पेपर्स आणले सगळे, ह्याचे मी मोठ्या ना राखी बनवणार आहे बॅकग्राऊंडसाठी वॉलच्या. आणि इकडे टँटँग. ताईचे पप्पूचे फोटो. हो ह्याचं पण आपण डेकोर करणार आहोत, जरा हँगिंग्स करणार आहोत, किंवा ऑप्शन दुसरा आहे की वॉलमध्ये मी लावणार आहे. हे असे फोटोज प्रिंटआउट्स काढलेत आम्ही. आणि ते बलून्स आहेत, गोलवाले सर्कलवाले बलून्स आहेत. तर आता आम्ही आधी काय करतो माहिती आहे का, हे फोटोज जेवढे पण आहे ना ते आम्ही कट करून घेतो त्याच्या साईजनी, आणि मी ते राखीची तोपर्यंत प्रिपरेशन करते. तुम्ही पाठी बघू शकता, सर्वांचं काम एकदम जोरात सुरू आहे. काजल आपली तिकडे मोठी राखी बनवते आणि इकडे मम्मी आम्हाला कापते बघा. तुम्हाला नाही कापित आहे, साईज कापते. हे बघा, हे 2 राख्या मला बांधणारे माझ्या 2 बहिणी. हे बघा कसे दिसतात कोणती आहेत. बहीण? 2 काहीतरी. आणि मधी कोण? सेंटा क्लॉस. सेंटरलाच बांधलेला. हे खालची राहिलं बघ पट्टी हे कापायची. आणि असेच सर्व मम्मी इकडे कापून घेते. कोलाज झाल्यावरती तुम्हाला आम्ही दाखवूया बघा कसं वाटतं, एकदम छान. आणि त्यासोबतच मी ताईसाठी फेवरेट काहीतरी आणलेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवतो आता. तर इथे तुम्ही बघू शकता, ताईला आवडते आमच्या पेस्ट्री, म्हणून मी आणली आहे पेस्ट्री. तर किती पेस्ट्री आणली आहे? पेस्ट्री नंबर 1, 2 आणि त्यासोबतच सरप्राईजमध्ये अजून चांगलं वाटण्यासाठी आणलेलं आहे. इकडे हे बघा चीज केक. हे बघा चीज केक कसं दिसतोय बघा. हे सर्व ताईसाठी आणलेलं आहे. आता ताई खाऊन तुम्हाला दाखवेल, आणि ह्याच्यात कोणते फ्लेवर आहेत आणि ह्याच्यात काय आहे ते सरप्राईज आहे, ते आम्ही तुम्हाला नंतर दाखवू सर्व डेकोरेट केल्यानंतर. आता इथे कार्डबोर्ड पेपर आणलाय, त्याच्यावर आता जे तुम्ही कॉपे कापले आहेत ना फोटो ताईचे, ते आता त्याच्यावरती माप घेऊन हात तसं कापायचं आहे बघा. माप घ्यायचा आणि तेवढ्याच मापाचा हा पुट्टा कापून घ्यायचा आहे. घरी बघा ताई येणार म्हणून डेकोरेशनचं काम चालू आहे, पण इकडे ग्लू आणि रिबिन आम्ही विसरलो होतो, म्हणून ग्लू आणि रिबिन मी खाली आणायला गेलो. कोण आला? दिलू दिलू कोण आला? चला हे घ्या रिबिन आणि ग्लू. झालं की केवढं काम झालं तुझं? किती झालं? बाहेर गेली? चल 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 इकडे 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 जाशील लेफ्टमध्ये. चल चल तिकडे चल. तिथे नाही. तिथे बघा सर्व एक एक करून सर्व असे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. तर टोटल किती फोटो झालेत बघा. 1, 2, 3, 4 असे वेगवेगळे सर्व करून ठेवलेले आहेत बघा. आता ह्याला आम्ही कसं डेकोरेट करतोय आणि तुम्हाला पण स्पष्टपणे मी सर्व दाखवेल, पण आता सध्यापुरती एवढे सर्व झाले. इथं दिलो बघ काय घेतला तर फुग्याचा. आणि फुग्याला आपली ही मशीन आहे म्हणून कामाला येते मम्मी आता. बरोबर ना? काय केलं?
चल ती तू फुगे फुगव आता, आमचं काम झालं. आता तू फुगे फुगव. तर इथे बघा आता आपल्याला लागणार आहे बलून्स. किती लागणार आहे तेवढे घ्या. सर्व फुगवला तरी चालेल, आपल्याकडे काय मशीन तर आहे. आणि आपल्याला डेकोरेशन कसं होणार आहे ते पण आता तुम्हाला थोड्या वेळात दिसणार आहे. मशीन चालू आहे. येस, बघा आमची फुग्याची मशीन तिकडे त्या साईडला ब्लू वाल्याला. नाही लावलं ना तोटी, छोटी नको, डायरेक्ट लाव. डायरेक्ट करू. मला आधीच भीती वाटते. इथे हे काय हे आरतीचं ताट तयार करून ठेवलंय. आणि इकडे फुगे फुगवायचं पण आमचं काम चालू आहे सर्व. आणि तोपर्यंत इकडे हे सर्व काम चालूच आहे. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो आता काजलने बघा काय काय इकडे केलेलं आहे. एकदम मस्त केलं. इकडे बघा फुगा फुगवायचं काम आणि इकडे किती डान्स करत होते बघा बलून्स. डान्सिंग बलून. हे मस्त मशीन कामाला आली. कामाला आली. तोपर्यंत मी इथे राखी जी बनवली आहे ना कार्ड पेपरची ती स्टिक करून घेते, नंतर मग वॉलमध्ये लावायला. आता इथे बघा माझी राखी बनवून झालेली आहे. आता मी लास्ट तिला सेलोटेप लावते. वॉलमध्ये चिटकायची ना आपल्याला, म्हणून सेलोटेप लावते आपण. मला दिसेल बघा आता, थांबा थोडा सबर करू. मोठी एकदम बहिणीने भावासाठी बनवलेली राखी आता माझ्या हातात काजल बांधणार आहे. ठीक आहे, थांब, चल, मी पण पकडते. आता कुठे लावायची? इकडे. हां थांब थांब थांब, एवढ्यावर नाही. मग अशीच हां लाव लाव. आता हे कसं वाटतंय? हे बघ, हे खेळतायत बघ. आता हे आता हे हां बांधणार कशी राखी? दोरा हवा ना. बरोबर आहे. भाई कशी वाटली आयडिया? मस्त ना. तर आतापर्यंत डेकोरेशन किती झालंय ते तुम्ही आता बघा. तर असं डेकोरेशन बघितलं तर किती छान वाटेल. आणि हे आधी ताईचं डेकोरेशन. ताई यायच्या अगोदर आता ताई येईल ना तर बघेल तर एकदम खुश होईल. आणि हे आम्ही आता निर्णय घेतला की आम्ही फिक्स ठेवणार आहे. हे आता कार्डवोर्ड नाही करणार. बरोबर काजल? तर किती छान वाटतंय बघा. आणि सर्व मेमरीज आम्ही तुमच्यासोबत लवकरच शेअर करू. कुठचे कोणता फोटो कधीचा आहे, बरोबर. आणि हे एवढंच नाही तर अजून ह्याला डेकोरेट करायचं आपल्याला. ते कसं डेकोरेशन आहे ते तुम्हाला आता एका सेकंडात दिसणार आहे. तर इथे बघा आता आपलं डेकोरेशन पण पूर्ण कंप्लीट झालंय. आणि तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलंय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे आता बघा आपला मटर भात बनवलेला ना. तर इकडे झालं ना आपलं भात रेडी. हो ओके, आता सर्वांना वाढून घेऊया. चला आता ह्याच्या सोबतीला आता चवीला का आपल्याकडे भाज्या आहेत. कोणकोणत्या भाज्या आहेत आपल्याकडे आता दाखवते. हां आता मस्त आम्ही जेवतो आणि मग गाढ झोपतो. इथे बघा भाजी इथे बघते. हे बघा ही डांब्या आणि बटाट्याची बनवलेली आपण दुपारी भाजी ती आहे. मग इथे बघा बटाटा फ्राय बनवलेला तो आहे. आणि वरण भात सुद्धा आहे, पण तो कसा थोडा थोडा आहे ना म्हणून हा जरा बनवला आहे मटार भात. आता चला टेस्टिंग करा. आणि आज टेस्ट करून कोण दाखवणार आहे? मम्मी. कलर छान आलाय भाताला. चल खाऊन बघ. चला आता मला भीती वाटते आहे. लय मस्त झालाय. मस्त आलंय. डाळ भात भाजी करायची गरजच नाही. वा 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 वा. तर अशा प्रकारे इथे बघा आपली रेसिपी सुद्धा झाली, आपला पार्टी डेकोरेशन सुद्धा झाली. आणि जिजू येतील, बाबू येईल, सर्व फॅमिली येणार आहे. आणि सर्व कपडे आणलेले आहेत. अरे हो हो, जाता जाता तेवढं राहिलं. दाखवा. पहिल्या रक्षाबंधनचं गिफ्ट मिळणार ना, आता बाबूला पण गिफ्ट पाहिजे की नको?
म्हणून बाबूसाठी कपडे घेतले. काय ग दिलूला काय नाही लागत आमच्या. कुठे दिलू बाई? ओरडते. तिला बाहेर जायचं आहे. हे दिलू बाहेर जायचं आहे. पहिलं थांब, ताई येणार आहे, थांब. हां, काय आणलं बाबूला दाखवू? बाबूला असे ड्रेस आणलेले, नाईट ड्रेस. नाईट सूट हवे होते ना बाबूला. तिने कसं काजलला बघितलं ना व्हिडिओमध्ये नाईट ड्रेस घालून. रॅबिट प्रिंट वाले आणले. सेट आणलं ना पूर्ण? हो हा, सेट हे आहे. ओके, हा एक सेट आणला. अजून काय काय हा एक आणलंय? झाला. हा इकडेच राहू दे. हा. अजून दुसरे काय आणले दाखवा. त्यासोबतच इकडे. आणि ताईला काय गिफ्ट देणार आहे मी माहिती आहे का तुम्हाला? सिक्रेट. सिक्रेट. आणि इकडे सेकंड सेट आणलेला आहे. हा पण व्हाईट आहे का? नाही नाही नाही, व्हाईट आणि रेड. रेड आहे. आमचे बाबू हा याच्यावरती Santa Claus घातलेला आहे. होणार. आणि हा सेकंड ड्रेस बघा कसा आहे, नाईट सारखाच आहे ना. हो. काय बाहेर पण घालू शकते हे काय? हो घालू शकतो. ओके. ट्रॅव्हलिंगला चांगलं आहे कारण की कसं कॉटन आहे आणि फुल हँड आहे, म्हणजे मच्छर वगैरे पण काय चावणार नाही, म्हणजे सेफ राहील. आणि थर्ड सेट आम्ही काय घेतलं बाबूसाठी. वा वा वा, एकदम छान. बाबू दिलू काय ताईची वाट बघते काय? हो. तर अशा प्रकारे 3 सेट आणले फुल स्लीव्हजचे. क्या बात आहे. आणि फ्रॉक वगैरे कसे बरेच वेळा झालेत आणि बाबूकडे खूप फ्रॉक झालेत. आता असे सेट हवे होते म्हणून असे सेट घेतले. बाबू झाली तेव्हाच किती मोठे मोठे 4 वर्षाचे फ्रॉकी आणलेले. हा. 4 वर्षाची होईल तेव्हा बोलेल तेवढे एवढे फ्रॉकी आहे. खूप फ्रॉक्स आणले तिला आणि 101 फ्रॉक्स आहेत.